Hello and welcome once again student. This is Professor Chilwante PS and today we are going to study one of the most important chapter from SSC Science part 1st of Maharashtra State Board and name of the chapter is periodic classification of the element. This is a very important chapter because this is the base of chemistry. हा केमिस्ट्रीचा खऱ्या अर्थानं बेस आहे. इथून खरी केमिस्ट्री समजायला लागते. केमिस्ट्री खरी समजून घ्यायची असेल, खरी शिकायची असेल तर हा पिरियडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट हा चॅप्टर अत्यंत महत्त्वाचा आहे. तो शिकलाच पाहिजे, आत्मसात केला पाहिजे. So let us start. First we will see what is mean by element. Element is that substance from which compounds of chemistry are prepared. Element म्हणजे हा असा पदार्थ ज्याच्यापासून केमिस्ट्रीचे कंपाऊंड्सची निर्मिती होते. फॉर एक्झाम्पल हायड्रोजन अँड ऑक्सिजन या एलिमेंट्सपासून, या केमिस्ट्रीच्या एलिमेंट्सपासून त्यांच्यामध्ये केमिकल रिॲक्शन होऊन H2O म्हणजे वॉटर हा कंपाऊंड तयार होतो. हायड्रोजन आणि क्लोरीन या एलिमेंट्समध्ये केमिकल रिॲक्शन होऊन हायड्रोक्लोरिक ॲसिड हा केमिस्ट्रीचा कंपाऊंड तयार होतो. म्हणजे एलिमेंट म्हणजे असे पदार्थ ज्यांच्यामध्ये केमिकल रिॲक्शन होऊन केमिस्ट्रीचा कंपाऊंड तयार होतो, असे एलिमेंट्स. सो फॉर एक्झाम्पल हायड्रोजन, हेलियम, लिथियम, बेरिलियम, बोरॉन, कार्बन, नायट्रोजन, ऑक्सिजन, फ्लोरीन, सोडियम, मॅग्नेशियम एलिमेंट अँड सो ऑन. सच टाईप ऑफ 118 एलिमेंट्स आर नोन टू टुडेज सायंटिफिक वर्ल्ड. आजच्या वैज्ञानिक जगताला जवळपास 118 एलिमेंट्सची माहिती आहे. सो व्हॉट वॉज द रिझन फॉर द क्लासिफिकेशन ऑफ दोज एलिमेंट्स. या एलिमेंटच्या क्लासिफिकेशन करण्याची गरज का भासली, तर त्याचं आपण एक साधंसं उदाहरण पाहणार आहे. या लुक ॲट दिस पिक्चर. या पिक्चरमध्ये बुक्स जे आहेत ते अस्ताव्यस्त कसेही ठेवलेले आहेत. हे सिस्टमॅटिक मॅनरमध्ये अरेंज केलेले नाहीत, कसेही ठेवलेले आहेत. या बुकमध्ये, या बुकच्या बंडलमधून मला स्पेसिफिक बुक पाहिजे असेल, समजा फॉर एक्झाम्पल मला केमिस्ट्रीचं बुक पाहिजे असेल, तर ते मला शोधणं अवघड जाईल, कारण ते मला कुठं ठेवलं आहे, काय ठेवलेलं माहिती नाही. त्याच्यामुळं माझा वेळ आणि मेहनत वाया झाली शोधण्यामध्ये. सो इट इज नॉट अ गुड वे ऑफ प्लेसिंग द बुक्स. नाउ लुक ॲट दिस सेकंड पिक्चर इन विच ऑल द बुक्स आर प्लेस्ड इन सिस्टमॅटिक मॅनर. या पिक्चरमध्ये बुक्सचं क्लासिफिकेशन केलं आहे अकॉर्डिंग टू देअर कॅटेगरीज. त्यांच्या कॅटेगरीनुसार त्याचं क्लासिफिकेशन केलं. ज्या बुक्सचं टायटल अल्फाबेट ए पासून सुरू होतं त्या सगळ्या बुक्सला ए रॅकमध्ये जागा दिलेली आहे. ज्या रॅकवर ए लिहिले त्या रॅकमध्ये ते सगळे बुक्स ठेवलेत. ज्या बुक्सच्या टायटलची सुरुवात अल्फाबेट बी पासून होते ते सगळे बुक्स बी लेटर लिहिलेल्या रॅकमध्ये ठेवलेले आहेत. तसंच सी, डी, ई, एफ अँड सो ऑन. So if I want to find a book of chemistry, I will directly go to the rack on which letter C is written. हे मला किती सोपं झालं पहा. माझा इथं वेळ वाचेल, मेहनत वाचेल आणि मला सहजासहजी उपलब्ध होईल. मलाच काही कुणालाही अननोन माणूस तिथे गेला तर त्यालाही ते केमिस्ट्रीचं बुक सहजासहजी सी रॅकमध्ये मिळून जाईल. तर याचाच असाच विचार त्यावेळेस सायंटिस्टने केला असेल आणि एलिमेंटच्या क्लासिफिकेशनची सुरुवात ही 18व्या शतकापासून झाली. सो फर्स्ट अटेम्प्ट वॉज मेड बाय जर्मन सायंटिस्ट डोबेरायनर इन 1817. At that time about 30 elements were known. He used atomic mass of the element as a क्रायटेरिया फॉर द क्लासिफिकेशन. जसं की बुक्स क्लासिफाय करण्यासाठी त्याच्या अल्फाबेटच्या इनिशियल लेटरचा आधार घेतला क्रायटेरिया म्हणून हे बुक्स अरेंज करताना, क्लासिफाय करताना, तसंच ह्या डोबेरायनर या सायंटिस्टनं 30 एलिमेंट्सचे क्लासिफिकेशन करताना त्याच्या ॲटॉमिक मास, प्रत्येक एलिमेंटच्या ॲटॉमिक मासचा क्रायटेरिया म्हणून वापर केला. हे आपण डिटेलमध्ये पाहणार आहे. सेकंड अटेम्प्ट वॉज मेड बाय इंग्लिश सायंटिस्ट Newlands in 1866. At that time about 56 elements were known. He also used atomic mass as a criteria for classification of the element. English scientist Newland यांनी 1866 मध्ये क्लासिफिकेशनचा प्रयत्न केला. त्यावेळेस 56 एलिमेंट्सची माहिती होती. त्यांनी सुद्धा ॲटॉमिक मासचा क्रायटेरिया म्हणून एलिमेंटच्या क्लासिफिकेशनसाठी वापर केला. Third attempt was made by Russian scientist Mendeleeves, Dmitry Mendeleeves in 1869. At that time
about 63 elements were known. He also used atomic mass as a criteria for the classification of element. Fourth attempt, which was very important and successful attempt made by English scientist Henry Moseley in 1930. He used atomic number instead of atomic mass. He used the atomic number as a criteria for classification of element, and he prepared a modern periodic table. And in that modern periodic table today, about 118 elements are successfully placed in that modern periodic table. हेनरी मोसेली यांनी 1913 मध्ये एलिमेंटच्या क्लासिफिकेशनचा प्रयत्न केला. त्या क्लासिफिकेशन करण्यासाठी त्यांनी ॲटॉमिक मासच्या ऐवजी पहिल्या तिघांनी ॲटॉमिक मासचा क्रायटेरिया म्हणून वापर केला, परंतु हेनरी मोसेली यांनी ॲटॉमिक मासच्या ऐवजी ॲटॉमिक नंबर, एलिमेंटच्या ॲटॉमिक नंबरचा क्लासिफिकेशनचा क्रायटेरिया म्हणून वापर केला आणि तो खूप सक्सेसफुल ठरला. आणि त्यामुळं त्या मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये आज 118 एलिमेंट सक्सेसफुली प्लेस्ड आहेत. So we will see in detail one by one all these 4 attempts made by 4 scientists with their examples, limitations, merits and demerits in detail. First, let us study Doberieners triad. जसं की आपण आताच पाहिलं, डोबेरायनर यांनी एलिमेंटच्या क्लासिफिकेशनचा पहिला प्रयत्न 1817 मध्ये केला. त्यावेळेस 30 एलिमेंट माहिती होते. त्यांनी काय केलं, मी पहिल्यांदा मराठीमध्ये सांगून त्यानंतर सेम थिंग इन इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करतो. त्यांनी काय केलं तर समान केमिकल प्रॉपर्टीज असलेल्या एलिमेंटचे 3 एलिमेंटचे ग्रुप केले. हा पहिला ग्रुप, या ग्रुपमध्ये किती एलिमेंट असतील? 3 एलिमेंट. या 3 एलिमेंटचे केमिकल प्रॉपर्टीचे सारखे असतील असे 3 एलिमेंटचे ग्रुप केले आणि त्यांना काय म्हणलं? ट्रायड. व्हाय इट इज कॉल्ड एज ट्रायड? बिकॉज इट कंटेन्स 3 एलिमेंट, कॉल्ड देम एज ट्रायड. आणि या ट्रायडमध्ये 3 एलिमेंटची अशी मांडणी केली, विशिष्ट मांडणी केली. त्यांनी क्लासिफिकेशन करण्यासाठी ॲटॉमिक मासचा क्रायटेरिया म्हणून वापर केलेला आहे. तर या ट्रायडमध्ये 3 एलिमेंटची अशी मांडणी केली की सगळ्यात कमी ॲटॉमिक मास असलेला एलिमेंट पहिल्यांदा घेतला, त्याच्यापेक्षा जास्त ॲटॉमिक मास असलेला एलिमेंट दुसऱ्या स्थानी मांडला, त्याच्यापेक्षा जास्त ॲटॉमिक मास असलेला एलिमेंट तिसऱ्या स्थानी मांडला. आणि अशी मांडणी केली असताना त्यांनी असं दाखवलं की मधल्या एलिमेंटचा ॲटॉमिक मास हा राहिलेल्या 2 एलिमेंटच्या ॲटॉमिक मासेसच्या अर्थमेटिक मीन व्हॅल्यू एवढा आहे असं दाखवलं. सो लेट मी एक्सप्लेन सेम थिंग इन इंग्लिश. ही मेड ग्रुप ऑफ 3 एलिमेंट्स each having similar chemical properties and called them triad. He arranged 3 elements in this triad in an increasing order of their atomic masses and showed that atomic mass of middle element is approximately equal to arithmetic mean of atomic masses of other 2 elements. For example, he made first triad, and this is the first triad of Doberianer. So in this first triad, first element is lithium, second is sodium and third is potassium. All these 3 elements has same chemical properties. कारण 3 एलिमेंटचे ग्रुप करताना त्यांनी असे मांडणी केली होती की 3 एलिमेंटचे ग्रुप करताना त्या 3 एलिमेंटच्या केमिकल प्रॉपर्टीज ह्या सारख्या असतील आणि त्यांना कसं त्यांच्या ॲटॉमिक मासेच्या चढत्या क्रमाने मांडले. इथं सुद्धा त्यांच्या चढत्या क्रमांमध्ये मांडलेलं आहे. आणि त्यांनी काय दाखवलं की मधल्या एलिमेंटचा ॲटॉमिक मास हा राहिलेल्या 2 एलिमेंटच्या ॲटॉमिक मासेच्या अर्थमेटिक मीन व्हॅल्यू एवढा आहे असं दाखवलं. सो लेट अस चेक हिअर. द ॲटॉमिक मास ऑफ फर्स्ट एलिमेंट lithium is 6.9, atomic mass of second element sodium is 23 and atomic mass of potassium is 39.1. Let us check arithmetic mean of masses of these 2 elements. So if we check arithmetic mean of masses of 2 elements, so 6.9 plus 39.1 divided by 2 is equal to 23 and it is equal to atomic mass of middle element. It means it is proved that atomic mass of middle element is approximately equal to arithmetic mean of atomic masses of other 2 elements. So this is the first triad.
So this is a second triad of Doberianer, in which calcium is first element, has 40.1 atomic mass. Strontium second element has 87.6 atomic mass, and third element is barium, has 137.3 atomic mass. So middle element means strontium has atomic mass 87.6. So let us check arithmetic mean of masses of other two elements. So if we check arithmetic mean of atomic masses of other two elements, which is approximately equal to value of atomic mass of middle element. So here also Doberianer proved that atomic mass of middle element is approximately equal to arithmetic mean of atomic masses of other two elements. Here this is third triad of Doberianer, in which chlorine, bromine and iodine are placed. So chlorine has atomic mass of 35.5, bromine has atomic mass of 79.9, and iodine has atomic mass of 126.9. So middle element here, bromine has atomic mass of 79.9. So let us check arithmetic mean of atomic masses of other two elements. So chlorine, arithmetic mean of atomic masses of chlorine and iodine is approximately equal to atomic mass of middle element. So here also it has been proved that as said by Doberianer, atomic mass of middle element is approximately equal to arithmetic mean of atomic masses of other two elements. One limitation was there for Doberianer triad. He could not, that limitation was that he could not place all known element in his triad. त्याला माहिती असलेले 30 एलिमेंटला ते त्याच्या ट्रायडमध्ये प्लेस करू शकलं नाही, हे त्याचं लिमिटेशन होतं. जसं की आपण 3 ट्रायड पाहिले तर त्यांनी फक्त 3च ट्रायड तयार केले. राहिलेले ट्रायड तो तयार करू शकला नाही, राहिलेल्या एलिमेंटला तो त्याच्या ट्रायडमध्ये ठेवू शकला नाही. ठेवण्याचा प्रयत्न जरी केला तरी जो त्याने दाखवलं होतं की मधल्या एलिमेंटचा ॲटॉमिक मास हा राहिलेल्या 2 एलिमेंटच्या ॲटॉमिक मासेच्या अर्थमेटिक मीन व्हॅल्यू एवढा असेल, असं जे दाखवलं होतं आताच्या 3 ट्रायडमध्ये, ते राहिलेल्या ट्रायडमध्ये दाखवू शकला नाही. त्यामुळं राहिलेले एलिमेंट त्याच्या ट्रायडमध्ये तो ठेवू शकला नाही, हे त्याचं लिमिटेशन होतं. ही कुड नॉट प्लेस ऑल एलिमेंट इन हिज ट्रायड. दिस वॉज द लिमिटेशन ऑफ डोबेरायनर. त्यामुळंच डोबेरायनर ट्रायड हे क्लासिफिकेशन जे आहे ते वर्ल्ड वाईड ॲक्सेप्ट झालं नाही, त्यामुळं ते फेल गेलं. त्यामुळं दुसऱ्या सायंटिस्ट म्हणजे न्यूलंड यांनी सेकंड अटेम्प्ट केला. सो लेट अस स्टडी इन डिटेल सेकंड अटेम्प्ट मेड बाय न्यूलंड. जसं की आपल्याला माहिती आहे की न्यूलंडनं ज्यावेळेस एलिमेंटचं क्लासिफिकेशन करायचा प्रयत्न केला त्यावेळेस 56 एलिमेंट्स माहिती होते. त्यांनी काय केले, या 56 एलिमेंट्सला त्यांच्या ॲटॉमिक मासेसच्या चढत्या क्रमानं मांडलं. जसं की हायड्रोजन हा सगळ्यात हलका एलिमेंट असल्यामुळं हायड्रोजनला पहिल्यांदा घेतलं. त्याच्यानंतर हेलियम त्यावेळेस माहीत नव्हता. त्याच्यानंतर लिथियम माहिती होता. लिथियम त्यापेक्षा जास्त ॲटॉमिक मास असल्यामुळं लिथियम दुसऱ्यांदा, त्यापेक्षा जास्त ॲटॉमिक मास असल्यामुळं बेरियम तिसऱ्यांदा, त्यापेक्षा जास्त ॲटॉमिक मास असल्यामुळं बोरॉन चौथ्यांदा, अँड सो ऑन. असं त्यांच्या ॲटॉमिक मासेसच्या चढत्या क्रमानं त्यांना मांडलं. असं मांडलं असता त्यांच्या लक्षात असं आलं की समजा हायड्रोजन हा पहिला एलिमेंट आहे, तर दुसरा एलिमेंट, तिसरा एलिमेंट, चौथा एलिमेंट, 5वा एलिमेंट, 6वा एलिमेंट, 7वा एलिमेंट असे मांडत गेले. जसं 8वा एलिमेंट मांडताना त्यांच्या लक्षात असं आलं की 8वा एलिमेंट हा फ्लोरीन आहे. तर 8वा एलिमेंट तिकडं मांडताना त्यांच्या लक्षात असं आलं की फ्लोरीनचे जे प्रॉपर्टीज आहेत ते हायड्रोजनच्या प्रॉपर्टीजसारखे आहेत. म्हणून फ्लोरीनला काय केलं, 8व्या स्थानी तिकडं मांडण्याच्या ऐवजी 8व्या स्थानी इथं हायड्रोजनच्या खाली मांडलं. म्हणजेच काय केलं, तर जिथून काउंट करायला सुरुवात केली होती, म्हणजे हायड्रोजनपासून काउंट करायला सुरुवात केली होती, तर 8व्या स्थानी जो एलिमेंट येतो त्याच्या प्रॉपर्टीज ह्या जिथून काउंट करायला सुरुवात केलेली होती त्या एलिमेंटच्या प्रॉपर्टीसारख्या सापडल्या, म्हणून ह्या दोघांना एकाखाली एक मांडलं. समजा लिथियमपासून जर काउंट करायला सुरुवात केली तर लिथियम हा पहिला एलिमेंट असेल, बेरिलियम दुसरा, बोरॉन तिसरा, कार्बन चौथा, नायट्रोजन 5वा, ऑक्सिजन 6वा, फ्लोरीन 7वा, जो की एकदम मानला हायड्रोजनच्या खाली, फ्लोरीन 7वा, तर सोडियम हा
आठवा येईल. त्यावेळेस निऑनचा पण शोध लागलेला नव्हता, म्हणून फ्लोरीनच्या नंतर सोडियम हा आठवा येईल. तर सोडियम कोणाच्या खाली येईल? लिथियमच्या खाली, कारण सोडियम हा आठवा यायला, लिथियमपासून काउंट केलं तर सोडियम हा आठवा यायला. तर आठव्या एलिमेंटच्या प्रॉपर्टीज ह्या पहिल्या एलिमेंटच्या प्रॉपर्टीसारख्या सापडल्या. म्हणून त्यांनी काय केलं, हा जो ट्रेंड आहे, हा ट्रेंड हा म्युझिकच्या सारेगामापाधानीसाशी कम्पेअर केला. तर म्युझिकमध्ये पण एक ऑक्टेव असतं, त्याला आपण सारेगामापाधानीसा म्हणतो. सुरुवात सा पासून करतो, सारेगामापाधानी, 7 झालं, तर आठवा पुन्हा सा, म्हणजे पहिल्याच्या खाली आठवा येईल. तसं ह्या ऑक्टेव म्युझिकच्या ऑक्टेवशी कम्पेअर केलं आणि त्यामुळं या न्यूलंडच्या या क्लासिफिकेशनला न्यूलंड ऑक्टेव्ज ऑफ न्यूलंड ऑक्टेव असं म्हणलं. तर याच गोष्टी मी इंग्लिशमध्ये पुन्हा रिपीट करतो. Newland arranged all elements known at that time, means 56 element. Newland arranged all elements known at that time in increasing order of their atomic masses. As hydrogen has lowest atomic mass, hydrogen placed at first place. Hydrogen is placed at first place. After that, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, and 8th element has similar property like first element. 8th element is fluorine, which is having same chemical properties as first element, means hydrogen. He placed the fluorine below the hydrogen instead of placing in lengthwise manner. If we start counting from lithium will be first element, beryllium will be second element, boron will be third, carbon will be fourth, nitrogen will be fifth, oxygen will be sixth, fluorine will be seventh, and sodium will be 8th element. So 8th element sodium has similar chemical properties like first element from which counting is started, that means like a lithium. Likewise, that means in this way every 8th element has similar chemical properties as those of first element. प्रत्येक 8व्या एलिमेंटच्या केमिकल प्रॉपर्टीज ह्या पहिल्या एलिमेंटच्या प्रॉपर्टीज सारख्या दिसतील, सापडून आल्या. जसं आपण ह्या न्यूलंडचे ऑक्टेव प्रिपेअर केलेले याच्यामध्ये पाहिलं तर हायड्रोजन पासून सुरू केलं तर फ्लोरीन हा 8वा एलिमेंट येतो, त्यामुळे हायड्रोजन आणि फ्लोरीनचे केमिकल प्रॉपर्टीज सारख्या असतील. फ्लोरीन पासून जर काउंट करायला सुरुवात केली तर क्लोरीन हा 8वा एलिमेंट येतो, त्यामुळे क्लोरीनच्या आणि फ्लोरीनच्या केमिकल प्रॉपर्टीज सारख्या येतील. तसंच सोडियम पासून जर काउंट करायला सुरुवात केली तर सोडियम पासून 8व्या स्थानी हा पोटॅशियम येतो. सोडियम सारख्याच पोटॅशियमच्या केमिकल प्रॉपर्टीज सारख्या असतील, त्यामुळे त्यांना एका ग्रुपमध्ये ठेवलं, एका कॉलममध्ये ठेवलं. ज्या 8व्या स्थानी जो एलिमेंट येतो त्या प्रत्येक एलिमेंटला त्या पहिल्या एलिमेंटच्या कॉलममध्ये ठेवलं. इन दिस वे न्यूलंड ऑक्टेव इज प्रिपेअर्ड. There are some limitations of Newland's law of octave. So first limitation is that he placed the 2 elements each in some boxes to accommodate all known elements at that time. सगळे एलिमेंट जे आहेत ते त्याच्या ऑक्टेवच्या नियमामध्ये बसवण्यासाठी त्यांनी काय केलं, काही ठिकाणी 2 एलिमेंटला एकाच बॉक्समध्ये ठेवलं. ठरलं काय होतं, न्यूलंड्स लॉ ऑफ ऑक्टेवमध्ये ठरलं काय होतं, ते सगळे एलिमेंट त्यांच्या ॲटॉमिक मासेसच्या चढत्या क्रमानं मांडायचे. परंतु त्यांनी काय केलं, त्या सगळ्या एलिमेंटला त्या लॉ ऑफ ऑक्टेवमध्ये बसवण्याच्या घाईमध्ये त्यांनी काय केलं, एकाच बॉक्समध्ये काही ठिकाणी 2-2 एलिमेंट मांडले. हे त्याचं लिमिटेशन होतं. फॉर एक्झाम्पल, कोबाल्ट अँड निकेल आर प्लेस्ड इन सेम बॉक्स. सिमिलरली, सीरियम अँड लॅन्थॅनम आर प्लेस्ड इन सेम बॉक्स. So this is the first limitation. Second limitation of Newland's law of octave is that he placed some elements having different properties under same note. For example, metal cobalt and nickel are placed under note of halogens like
hydrogen, fluorine, those are the halogens. But cobalt and nickel are metals. हे कोबाल्ट आणि निकेल सारख्या मेटलला त्या हॅलोजन सारख्या हॅलोजन ग्रुपच्या एलिमेंट सोबत ठेवलं. म्हणजे काही केमिकल प्रॉपर्टी, ह्याच्या केमिकल प्रॉपर्टी वेगळ्या असतील, हॅलोजनच्या, मेटलच्या केमिकल प्रॉपर्टीज वेगळ्या, हॅलोजनच्या केमिकल प्रॉपर्टी वेगळ्या, तरी ह्या दोघांना एकाच नोटमध्ये ठेवलं. व्हाईल द मेटल ferrous is the metal which is which having similar properties like cobalt and nickel are placed away from them under different note along with non-metal like oxygen, sulfur. जसं की कोबाल्ट आणि निकेलला हॅलोजनच्या ग्रुपमध्ये ठेवून, मेटल कोबाल्ट आणि निकेलला हॅलोजनच्या ग्रुपमध्ये ठेवून पहिली चूक केली, तर ज्या कोबाल्ट आणि निकेल सारखे गुणधर्म असलेल्या आयर्नला त्या कोबाल्ट आणि निकेलपासून दूर ठेवलं, ही दुसरी चूक केली. आणि पुन्हा कुठे ठेवलं, तर त्या आयर्नला ज्याला आपण आयर्न आणि फेरस म्हणतो, त्याला नॉन मेटलच्या ग्रुपमध्ये ठेवलं, जसे की ऑक्सिजन, सल्फरच्या ग्रुपमध्ये ठेवलं. म्हणजे ॲट ए टाइम दोन चुका केल्या. एक तर कोबाल्ट निकेलला हॅलोजनच्या ग्रुपमध्ये ठेवलं, ही पहिली चूक. कोबाल्ट निकेल मेटल असताना त्याला हॅलोजनच्या ग्रुपमध्ये ठेवलं, ही पहिली चूक. कोबाल्ट आणि निकेल या मेटलसारखे गुणधर्म असलेल्या आयर्नला, फेरसला दूर ठेवलं, ही दुसरी चूक. आणि त्याला सुद्धा कुठे ठेवलं, तर नॉन मेटलच्या नोटमध्ये ठेवलं, ही तिसरी चूक. तर हे झालं सेकंड लिमिटेशन. ही प्लेस्ड सम एलिमेंट ऑफ डिफरंट केमिकल प्रॉपर्टी अंडर सेम नोट. सो दिस वॉज द सेकंड limitation. Third limitation of Newlands law of octave is that Newland octave did not have provision for न्यूली डिस्कवर्ड एलिमेंट्स. अँड म्हणजेच काय, तर नवीन जे डिस्कवर झालेले एलिमेंट आहेत, त्याच्यानंतर 56 एलिमेंट होते त्यावेळेस, त्याच्यानंतर खूप सारे एलिमेंट डिस्कवर झाले. तर त्या एलिमेंट डिस्कवर झाले, तर त्या एलिमेंटला ठेवण्यासाठी जागा न्यूलंड ऑक्टेव्हमध्ये जागा नव्हती. सो न्यूलंड ऑक्टेव्ह डिड नॉट हॅव प्रोव्हिजन फॉर न्यूली डिस्कवर्ड एलिमेंट. दिस वॉज द थर्ड लिमिटेशन. अँड फोर्थ लिमिटेशन वॉज दॅट the newly discovered element did not match the Newlands law of octave. तर त्याच्या प्रॉपर्टीज ज्या आहेत, त्या नवीन जे एलिमेंट शोध लागला त्यांचा प्रॉपर्टीज आणि त्यांचे ज्या ठरलेल्या गोष्टी होत्या, त्या न्यूलंड ऑक्टेव्हमध्ये फिट झालेल्या आहेत. न्यूलंड ऑक्टेव्हमध्ये ते पाहिजे तशा मांडता आलेले नाही. हे झाले सगळे न्यूलंडचे लिमिटेशन्स. So we will see remaining part of this chapter in second lecture. So this is the first lecture. Thank you very much for being with me.